नमस्कार पब्लिक, कसे आहेत? मजेत आहेत ना? आपण एक नवीन ब्लॉगची सुरुवात करत आहोत आणि खूप धमाल येणार आहे तुम्हाला या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि एन्जॉय करा ही रोड ट्रिप. आपण तुम्हाला लवकरच एक नव्या ब्लॉगमध्ये नेणार आहोत. What about you? गुड मॉर्निंग. आपण सकाळी बेस कॅम्पला पोचलो. रात्री 12 वाजता आपण FC इथून प्रवास सुरू केला होता. सकाळी साधारण 3:30-4च्या आसपास आपण बेस कॅम्पला इथे पिंपरी गावात पोचलो, तालुका मुळशी या ठिकाणी. तर हा ट्रेक आपण करणार आहोत. अंधारबन हा ब्लॉग आहे, स्पेशली अंधारबन ब्लॉग. तर वेलकम टू दिस ब्लॉग अँड एन्जॉय. हे असं सकाळी सुटसुटीत सुंदर असं नॅचरल व्ह्यू आपल्याला पाहायला मिळालं आणि पाऊस खूप भन्नाट पडत होता. आणि नंतर आपण ब्रेकफास्ट केला, पोहे आणि चहा. एक मस्त भन्नाट ब्रेकफास्ट करून आपण आपली जर्नी स्टार्ट केली. नंतर आपण बेस कॅम्पपासून ट्रेकच्या एंड पॉईंटकडे निघालो. साधारण त्याचं 15 किलोमीटर असं आहे. साधारण 8च्या आसपास आम्ही ट्रेकच्या एंड पॉईंटला पोचलो. ट्रेक लीडर अमितने आम्हाला काही माहिती आणि इन्स्ट्रक्शन दिले, त्याचं आम्ही पुरेपूर पालन करत ट्रेकच्या एंड पॉईंटपासून आम्ही हिरडी गावाकडे मूव्ह व्हायला सुरुवात केली आणि आमच्या ट्रेकची सुरुवात झाली. तर सुरुवातीलाच आम्हाला थोडासा जंगलचा व्ह्यू बघायला मिळाला आणि असं भन्नाट आणि घनदाट जंगलची सुरुवात नव्हती, पण पाऊस खूप पडत होता. मडी रूट होता पूर्णपणे. पाऊस असल्यामुळे सतत मडी टाईप रूटमध्ये होता रस्ता साधारण. आणि तो एन्जॉय करत करत त्या जंगलातून आम्ही पुढे आमच्या डेस्टिनेशनकडे निघालो. साधारण आम्ही अर्धा एक तास ट्रेक केला. सतत चालत होतो नॉनस्टॉप. आम्ही कुठेही ब्रेक नाही घेतला. आणि आम्ही साधारण ग्रुपमध्ये 50 लोक होतो या ट्रेकमध्ये साधारण. आणि जंगलातून आम्ही चालत असताना आम्हाला आमचं पहिलं डेस्टिनेशन मिळालं आणि खूप असं मस्त एक्सपिरियन्स होता तो. पाहून घ्या तुम्ही तो व्ह्यू. आणि हे आमचं पहिलं डेस्टिनेशन.
साधारण हिरडे गावातून आम्ही 3:30 च्या दरम्यान आम्ही बेस कॅम्पला जाण्याची परत सुरुवात केली. 3:30 पावणे 4च्या आसपास आम्ही बेस कॅम्पला आलो आणि तिथे आम्हाला उत्कृष्ट असं जेवणाची सोय केलेली होती. ते जेवणाचा स्वाद घेऊन आम्ही थोडासा रेस्ट केला आणि परतीच्या प्रवासाला निघालो. साधारण आम्हाला 7:30-8 वाजता आम्ही FC पुणे येथे रिटर्न आलो. तर हा साधारण आमचा अंदरबनचा प्रवास. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग हा तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हां, एक गोष्ट लक्षात ठेवा सेफ्टी पर्पज, की तुम्ही एकटे इथे येऊ नका. जरी आले 2-3 जण तर लोकल गाईड घेऊन तुम्ही ट्रेकची सुरुवात करा, कारण फसव्या वाटा भरपूर आहेत. हरवण्याचे खूप चान्सेस आहेत. हिंसक प्राणी, साप, खेकडे इत्यादी या परिसरात आढळतात. तर त्यामुळे जीवाशी खेळू नका आणि लोकल गाईड किंवा एखाद्या ट्रेकर ग्रुपसोबत तुम्ही इथे विजिट करा. हा खूपच मस्त ट्रेक आहे. निसर्गातलं खूप एक उत्कृष्ट उदाहरण. तुम्हाला एक डार्क फॉरेस्ट अंदरबान हे बघायला मिळेल. थँक्यू.